दिव्यागरमध्ये आपलं स्वागत आहे विथ मँगो किचन. मित्रांनो, आपण बोई बनवतोय आज. बोई मासा फिश फ्राय. तर आपण पहिलं तर बघतो की आपण कशी फिश साफ करून घेतोय. खूप सारे मासे आहेत, थोडा वेळ लागेल. हा मासा थोडासा बुळबुळीत असतो, थोडी जास्त स्लिपरी असते याला. तर हाताला थोडीशी रखा लावून पण हा मासा साफ केला जातो. आई आणि मावशी मला हेल्प करतात आहेत बोई साफ करायला. आता जेवढी साफ केलेली आहे तेवढी मी धुवून घेतोय. चांगली व्यवस्थित धुवून घ्यावी लागते. पूर्ण माशाचं पाणी काढून घेऊया. म्हणजे पाणी नसेल तर मॅरिनेशन चांगलं होईल. पहिलं तर आपण लिंबू पिळून घेऊया. दोन लिंबू पिळून घेतलेले आहेत आपण. आता आपण हे जाडं मीठ टाकतो अंदाजे. तरी 1 किलोच्या वर मासे असतील हे. हळद 1 टीस्पून. मिरची पावडर टाकतो आपण 3 टीस्पून. त्याच्यानंतर आपण मालवणी मसाला टाकलाय 2 टीस्पून. चांगलं मिक्स करून घेऊया. अर्धा तास ते पाऊण तास आपण मॅरिनेशन करून ठेवून देऊया यांना. आपण तवा फ्राय तर करणारच आहोत,
प्लस आपण चुलीत पण भाजून घेणार आहोत ते मासे. आता हे मॅरिनेट होईपर्यंत आपण तोपर्यंत चुलीवर भाकरी कशी बनते ते बघूया. हे बघा, मस्त चांगला मसाला लागलेला आहे ना. आता आपण चुलीवर भाकरी कशी बनते ते लाटून पण बनवतात आहेत, प्लस हाताने पण थापून पण बनवतात आहेत. चुलीवरच्या भाकऱ्या खरंच छान बनतात. आपल्या घरात पण असं शक्य होणार नाही. चांगली मस्त फुगते चुलीवर भाकरी, दिसेलच आपल्याला. ही बघा, मस्त झालेली आहे. तर अशा तऱ्हेने आपलं मॅरिनेशन कंप्लीट झालेलं आहे. आता आपण मासे तळायला घेऊया. हे मी केळीच्या पाण्याला थोडंसं हुलवून घेतोय, म्हणजे गरम करून घेतोय. त्यात आपण 5 ते 6 बोई मासे टाकून ते चुलीमध्ये बनवायचे आपल्याला. त्यासाठी अशा तऱ्हेने आपण चुलीमध्ये त्यांना टाकलेलं आहे. फिश फ्राय व्हायला काय वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनटामध्ये मासा चांगला फ्राय होऊन जातो. एक साईडनी फ्राय झालेले आहेत, आपण आता दुसऱ्या साईडनी फ्राय करतोय. बोय मासा खायला खूप टेस्टी असतो. आता फिश फ्राय आपण काढून घेऊया. मस्त फ्राय झालेले आहे ते, आणि केळीच्या पानावर ते दिसायला पण छान दिसतात. आपण चुलीतले मासे काढूया आता, बघूया कसे झालेत ते पण. अरे वा, हे पण मस्त फ्राय झालेले आहेत चांगलेच. ह्यांना पण काढून घेऊ केळीच्या पानात. अशा तऱ्हेने आपली बोय, तवा फ्राय आणि चुलीतली बोय दोन्ही पण रेडी झालेले आहेत. हे बघा किती मस्त दिसतात आहेत. खायला पण तितकीच मजा येईल. अशा तऱ्हेने बोई मासा आपला कंप्लीट झालेला आहे.
मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करून घ्या. मी असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहीन. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल प्रेस करा. थँक्यू.